पहा, लास्ट टाइम आपण या आयआरच्या सीरीजमध्ये वसुधैव कुटुंबकम सीरीजमध्ये डिस्कस केलं कशा प्रकारे इस्रायल पॅलेस्टाईन कन्फ्लिक्ट चालू आहे आणि त्याच्या कशा प्रकारे नोट्स काढल्या पाहिजे. डेफिनेटली त्याच्यात थोडेसे ग्लिचेस आले. सो माईकचा प्रॉब्लेम झाला होता जो मला लक्षात नाही आला. सो मी त्याच्या नोट्स बनवून टाकायचं ठरले की फार नाहीये अगदी हार्डली 4-5 मिनिटाचे सो तेवढा सोडून द्या. रेस्ट ऑफ द व्हिडिओ पहा. डेफिनेटली तुम्हाला हेल्प होईल. आज आपण डिस्कस करणार आहोत क्वाड मध्ये आणि मी प्रल्हाद मापारी तुमच्या या वसुदैव कुटुंबकम सीरीज मध्ये स्वागत करतो. क्वाड बद्दल डिस्कस करायला झालं तर दोन आर्टिकल प्रामुख्याने महत्वाचे दिसतात. एक म्हणजे डेफिनेटली काल परवा आलेला आर्टिकल आणि एक त्या अगोदर आलेलं मिंट मध्ये आलेलं आर्टिकल आहे. सो त्या आर्टिकलच्या कंटेक्स्ट मध्ये आपण ह्या गोष्टी डिस्कस करायला घेणार आहोत आणि अशा प्रकारे इंडियाचं क्वाड कशा प्रकारे आहे, त्याचा कंटेक्स्ट बॅकग्राऊंड काय आहे, त्याचं ऑब्जेक्टिव्ह काय आहे, ते काय ऑब्जेक्टिव्ह ऍक्च्युली सर्व्ह करते की नाही, या सगळ्या गोष्टी आपण डिस्कस करणार आहोत. ठीक आहे. सो लेट्स बिगिन विथ टुडेज डिस्कशन. गोष्ट क्वाड म्हणजे काय समजून घ्या. आणि हे आर्टिकल काय सांगतंय बघ, रिबॅलन्सिंग ऑफ इंडियाज ग्रेट पॉवर रिलेशन. समजून घ्या. ग्रेट पॉवर म्हणजे काय? महासत्ता. सुपर पॉवर म्हटलेलं आहे महासत्ता, पण ठीक आहे, मिडल पॉवर्स मध्यम सत्ता म्हणतात, पण महासत्ता वर्ड आपण इथं वापरू शकतो. सो जगामध्ये सध्या ज्या मध्यम सत्ता किंवा महासत्ता उदयास आलेल्या आहेत, पर्टिक्युलरली इन कंटेक्स्ट ऑफ राईज ऑफ चायना, चायनाचा जो उदय झालाय आणि चेंजिंग वर्ल्ड ऑर्डर, सो जागतिक व्यवस्था जी बदलत चालली आहे, त्याच्या पार्श्वभूमीवरती ज्या काही महासत्ता उदयास येतात आहे, त्यांच्याबद्दल कशा प्रकारचे इंडियाचे रिबॅलन्सिंग संतुलन साधण्याचे एक प्रकारे फॉरेन डिप्लोमसी चालू आहे, कशा प्रकारे मुत्सद्देगिरी चालू आहे. मग चायना असेल एका साईडला, दुसऱ्या साईडला युएसए असेल, इराण असेल, इस्रायल असेल. ठीक आहे. पॅलेस्टाईन नाही महासत्ता, बट त्याच्या मागे असलेलं बॅकिंगला इराण इराण महासत्ता आहे. लाईक रशिया असेल. ह्या ज्या महासत्ता आहे यांच्यासोबत कशा प्रकारे बॅलन्सिंग करते, डेफिनेटली त्याच्यामध्ये जपान असेल, ऑस्ट्रेलिया असेल. ठीक आहे. सो ह्या सर्वांसोबत इंडिया कसं बॅलन्सिंग करते आणि त्या बॅलन्सिंग मध्ये क्वाडची काय भूमिका आहे याबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. सो क्वाड म्हणजे काय, तर एक 4 देश असलेलं कोइलिशन किंवा एक संघ किंवा ग्रुप असं म्हणा. एकदम सिंपल भाषा, त्याचे डेफिनेशन काय ते पुढे येणारच. ठीक आहे. सो लेट्स बिगिन. रिसेंट त्याचं कंटेक्स्ट काय सांगूया. रिसेंटली 6वी क्वाडची समिट झाली. लीडर समिट म्हणजे टॉप लीडर्स लाईक प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदीजी, बायडन एक्सेट्रा. सो हे टॉप लीडर्सची भेट झाली रिसेंटली. 21 ऑक्टोबर. होप्स ऑफ कन्सॉलिडेटिंग सिक्युरिटी कॉपरेशन म्हणजे काय, ती मीटिंग झाल्यामुळे एक आशा निर्माण झाली की एक प्रकारे सिक्युरिटी कॉपरेशन, आणि याच्या पण नोट्स काढायचे लक्षात ठेवा. सो टार्गेट काय आहे क्वाडच्या माध्यमातून, सिक्युरिटी कॉपरेशन. सिक्युरिटी कॉपरेशन अचीव्ह करण्याचं एक टार्गेट आहे. म्हणजे काय, सिक्युरिटी म्हणजे काय, सुरक्षा. कॉपरेशन म्हणजे सहकार्य. सो सुरक्षा सहकार्य सुनिश्चित होईल अशा प्रकारे. अमंग द 4 लीडिंग मॅरिटाईम डेमोक्रेसीज इन द इंडो पॅसिफिक. लीडिंग म्हणजे काय, प्रामुख्याने समोर आलेल्या किंवा प्रमुख अशा. मॅरिटाईम म्हणजे काय, सागरिक. सागरिक लोकशाही सत्ता असं म्हणा. सो प्रामुख्याने समोर येत असलेल्या किंवा प्रामुख्याने प्रमुख किंवा प्रमुख 4 सागरिक लोकशाही सत्ता की ज्या इंडो पॅसिफिक मधील. सो डेफिनेशन काय, क्वाड म्हणजे काय तुम्हाला विचारलं कोण, तर काय सिंपल आहे, क्वाड इज अ कोएलिशन. म्हणजे काय, एक युती किंवा एक संघ आहे. कोणाचा? 4 प्रमुख इंडो पॅसिफिक मधील 4 प्रमुख सागरी महासत्ता किंवा सागरी लोकशाही सत्ता असलेल्या देशांचा. लक्षात घ्या, प्रत्येक वाक्य महत्वाचं आहे. लोकशाही, सत्ता, सागरी आणि इंडो पॅसिफिक, चारही वर्ड्स महत्वाचे. सो हिंदी पॅसिफिक, ज्याला इंडो पॅसिफिक असं म्हटलं, तुम्ही पण वर्ड इंडो पॅसिफिकच वापरायचा. सो इंडो पॅसिफिक मधील 4 महत्वाच्या प्रमुख अशा सागरिक लोकशाही सत्ता असलेल्या राज्यांचं संघ म्हणजे क्वाड आहे किंवा ग्रुपिंग म्हणजे क्वाड आहे. ठीक आहे. तो आपण पाहत होतो क्वाड. सो डेफिनेशन पाहिली. क्वाड इज अ ग्रुपिंग ऑफ एन ऑल पॉवरफुल और प्रॉमिनंट और ग्रुपिंग फॉर द सिक्युरिटी कॉपरेशन. हे पण लक्षात ठेवा, सुरक्षा सहकार्यासाठी हे अत्यंत महत्वाचं आहे. इट इज अन ग्रुपिंग फॉर द सिक्युरिटी कॉपरेशन अमंग द 4 पॉवरफुल और लीडिंग मॅरिटाईम डेमोक्रेसीज इन द इंडो पॅसिफिक. इंडो पॅसिफिक या भागामधील किंवा या रिजन मधील, या प्रदेशामधील 4 प्रमुख, लीडिंग म्हणजे म्हणण्यापेक्षा की हा प्रमुख म्हटलं तरी चालायला हरकत नाही. 4 प्रमुख सागरिक लोकशाही
सत्ता यांची एक सुरक्षा सहकार्य असलेला संघ म्हणजे क्वाड. ठीक आहे. नेव्हरथलेस इट वॉज इंडियाज एनएसए. सो एनएसए म्हटलं म्हणजे नॅशनल सिक्युरिटी ऍडवायझर, सुरक्षा सल्लागार डोवाल व्हिजिट टू रशिया इन अर्ली सप्टेंबर. आपण ऑलरेडी बघितलं ते ब्रिक्स साठी पण गेले होते. ते पुतीन यांना डिस्क्राईब करायला पण गेले होते. मग काय होतं बघा, ऍक्च्युली सिच्युएशन समजून घ्या. की सिच्युएशन अशी होती की युक्रेन आहे, ठीक आहे, त्याचबरोबर रशिया आहे. ज्यावेळेस प्राईम मिनिस्टर युक्रेनला जाऊन भेटून आले, व्हिजिट करून आले, त्यावेळेस त्यांच्यामध्ये काय डिस्कशन झालं हे पुतीन यांना अपडेट करायला नॅशनल सिक्युरिटी ऍडवायझर डोवाल गेले होते. ते म्हणतात, मग अपडेट करायची काय गरज आहे? मिनी अपडेट म्हणजे काय? इंडिया इज वॉन्टेड टू प्ले अ रोल ऑफ ए पीस केपर, अ मीडिएटर. मध्यस्थी म्हणून रोल प्ले करायचा इंडियाला, बरोबर? सो एक मध्यस्थी करायची. मध्यस्थी करायची म्हणजे एकाच्याच त्यांच्या दुसऱ्या त्यांच्या काय म्हणणे ते सांगितलं पाहिजे ना. सो त्यांचं काय ओपिनियन आहे एक्सेट्रा, आपलं काय ओपिनियन आहे आणि तुमचं काय ओपिनियन आहे, यांच्यामध्ये कम्युनिकेशन झालं पाहिजे. सो म्हणून तर ते सांगायला गेले होते. बट तेच सांगितलंय की त्याचबरोबर ते ब्रिक्स साठी पण गेले होते. ब्रिक्स म्हणजे काय? ब्राझील, रशिया, इंडिया, चायना आणि साऊथ आफ्रिका ह्या 5 कंट्रीचे कोएलिशन आहे. ज्या पर्टिक्युलरली मानल्या जातात की एक प्रकारे डेव्हलपिंग नेशन्स आहे, की चॅलेंजर स्टेट्स आहेत असं मानलं. ठीक आहे. सो अशा प्रकारे मग ते त्या मीटिंगसाठी गेले होते सप्टेंबरमध्ये फॉर द ब्रिक्स समिट, which included a high profile personnel from the Russian meeting with the Russian president at the same time that needs a greater analysis. Mr. Doval also has one-to-one parallel with the Chinese foreign minister, की जे पण त्याच लेवलचे एकदम कॅबिनेट लेवलचे जातात. सो चायनीज मिनिस्टर सोबत पण भेटले, पुतीन यांना पण डिस्क्राईब केलं. सो एका बाजूला रशिया, एका बाजूला युएस नाटो थ्रू म्हणजे लाईक युक्रेनचे अपडेट्स, युक्रेनला जाऊन आले प्राईम मिनिस्टर, दुसऱ्या बाजूला चायनाशी सोबत डिस्कशन केलेले आहेत. ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी सांगितलं की कशा प्रकारे ते मॅनेज करण्याचा प्रयत्न करतात ते. which was equally significant as India has been waiting to restore or resolve the 4-year-old military standoff with the China. मग ते त्यांचं कन्फ्लिक्ट किंवा काय कंटेक्स्ट समजून घ्या की एका साईडला आपल्याला चायना सोबत डिसएंगेजमेंट करायची आहे एलएसी वरती. डिसएंगेजमेंट ऍट एलएसी. सो एलएसी वरती जे क्रायसिस, एलएसी काय लाईन ऑफ ऍक्च्युअल कंट्रोल, तिथे जे क्रायसिस चालू आहे त्याच्यामध्ये आपल्याला डिसएंगेजमेंट करायची. बट ऍट द सेम टाइम आपल्याला एंगेजमेंट करायची युएसए सोबत. कशासाठी? सिक्युरिटी पार्टनरशिप, की सुरक्षा एक प्रकारे भागीदारीसाठी, सिक्युरिटीसाठी. आणि ती कशा प्रकारे होऊ शकते? टू मेंटेन रूल ऑफ लॉ ऑर ऑर्डर. रूल ऑफ लॉ अँड ऑर्डर किंवा रूल ऑफ ए ऑर्डर इन इंडो पॅसिफिक. सो इंडो पॅसिफिक या प्रदेशामध्ये एक प्रकारे इंटरनॅशनल रूल प्रिव्हेल व्हावं, एक लॉ अँड ऑर्डर इस्टॅब्लिश व्हावी, म्हणून आपल्याला युएसए सोबत सिक्युरिटी कॉपरेशन पण करायचे, एंगेजमेंट वाढवायची. ती होते क्वाड थ्रू. आणि इथे डायलॉग्स, डिप्लोमसी तुम्ही पाहिलं असेल 32nd राऊंड ऑलमोस्ट राऊंड ऑफ टॉक झालेले आहेत. ठीक आहे. सो तेच सांगितलं बघा, इंडिया इज करंटली बिझी बार्गेनिंग विथ चायना. कारण का डिसएंगेज करायचं चायना एलएसी सोबत आणि ऍट द सेम टाइम युएसए सोबत एंगेजमेंट होती. कारण का रूल बेस्ड ऑर्डर पाहिजे इंडो पॅसिफिक. म्हणजे रूल बेस्ड म्हणजे काय, की रूलला फॉलो करणारे काय कोणीतरी पाहिजे. फंडामेंटल आयडिया बिहाइंड क्वाड इज अ स्ट्रॅटेजिक कन्सॉर्शियम ऑफ ए प्रिन्सिपल इंटरेस्ट आणि पर्पज. सो त्यांनी सांगितले की क्वाड स्थापन करण्यामध्ये काय आयडिया होती, तर 3 गोष्टी होत्या. पहिली गोष्ट प्रिन्सिपल होतं. प्रिन्सिपल म्हणजे काय? तत्व. इंटरेस्ट होता, हेतू किंवा हित म्हणतो आपण त्याला, बरोबर? राष्ट्रीय हित पर्टिक्युलरली. सो प्रिन्सिपल, इंटरेस्ट आणि पर्पज, हेतू होता. पर्पज म्हणजे हित, काहीतरी एम, उद्दिष्ट आहे काहीतरी. या 3 गोष्ट स्ट्रॅटेजिकली, धोरणात्मक एकत्र येतील अशा देशांचं एक कोएलिशन होतं. तर त्यांनी फार सुंदर वाक्य वापरले बघा तिथं. क्वाड, द फंडामेंटल आयडिया बिहाइंड द क्वाड इज द क्रिएशन ऑफ स्ट्रॅटेजिक कन्सॉर्शियम. कन्सॉर्शियम म्हणजे काय? एक संघ, एक मीटिंग, एक बैठक तयार करणे किंवा एक 4 लोकांचं कोलिशन तयार करणे ऑफ ए प्रिन्सिपल इंटरेस्ट अँड पर्पज दॅट वुड नॉट ओनली स्ट्रेंथन ईच कंट्री इंडिव्हिज्युअली बट वुड ऑल्सो कॅपेबल ऑफ जॉईंटली काउंटरिंग द रिव्हिजनिस्ट चॅलेंज ऑफ एक्झिस्टिंग ग्लोबल. सिच्युएशन काय समजून घ्या, त्यांनी काय सांगण्याचा प्रयत्न केला. रिव्हिजनिंग चॅलेंजिंग ऑर्डर, आता सध्या कोणती ऑर्डर आहे किंवा याच्या अगोदर कोणती ऑर्डर होती, तर ती होती युनिपोलॅरिटी. मग युनिपोलॅरिटी कोण कोण होतं? युएसए सुपर पॉवर.
त्यालाच युनिपोलॅरिटी म्हणतो आपण. सुपर पॉवर. मग याला चॅलेंज कोणी केलं? याला चॅलेंज केलं चायनाने. मग चायनाला काय म्हणतात? चॅलेंजिंग पॉवर. ज्यांनी आव्हान दिलं, आव्हानात्मक सत्ता किंवा त्याला रिव्हिजनिस्ट पॉवर असं पण म्हणतात. रिव्हिजनिस्ट. रिव्हिजनिस्ट म्हणजे काय? की ह्या गोष्टीचे आता रिव्हिजन करायचे आणि चेंज करायचंय. कुठेतरी चॅलेंज करायचंय. मग ही जी रिव्हिजनिस्ट चॅलेंज आहे, ह्या चॅलेंजला काउंटर करायचंय आपल्याला. धोरणात्मक एक प्रकारे काउंटर द्यायचंय त्याला, त्याला तोड काढायची त्याच्यावर. त्याला त्याला चेकमध्ये ठेवायचंय, त्यांना संतुलित ठेवायचं एटसेट्रा. सो मग क्वाडचं त्यांनी उद्दिष्ट काय सांगितलं बघा, की क्वाड हे एक असं कन्सॉर्शियम आहे, स्ट्रॅटेजिक धोरणात्मक संघ आहे, की ज्याच्यामध्ये तत्व, इंटरेस्ट आणि पर्पज, तत्व, राष्ट्रीय हित आणि त्याचबरोबर हेतू या सगळ्या गोष्टी एकत्र आल्या आणि त्याचा एक संघ तयार झाला. तो यासाठीच नाही फक्त की त्याचा फायदा असा होणार आहे, की कंट्री इंडिव्हिज्युअलीच फक्त इफेक्टिव्ह नाही होणार. म्हणजे इंडिव्हिज्युअली तर ताकदवान होईनच, स्ट्रेंथन. सो वैयक्तिकदृष्ट्या त्या क्वाडमध्ये असलेल्या प्रत्येक कंट्रीला फायदा होईलच. बट ऍट द सेम टाइम जॉईंटली पण फायदा होईल. कशा प्रकारे? बाय काउंटरिंग द रिव्हिजनिस्ट पॉवर, चॅलेंजिंग द युनिपोलॅरिटी दॅट इज चायना. सो ते त्यांनी सांगितलं क्वाडचं ते पर्पज आहे. सो इथून मिळालं आपल्याला क्वाडचं पर्पज ऍक्च्युअली. ऑब्जेक्टिव्ह काय आहे? इथून मिळाली डेफिनेशन. आणि इथे मिळालं आपल्याला इंडियाचं एंगेजमेंट आणि डिसएंगेजमेंट. नोट्स काढायच्यात बरं का या सगळ्या. डिसएंगेजमेंट. एंगेजमेंट म्हणजे काय? सहकार्य वाढवणे. डिसएंगेजमेंट म्हणजे काय? एक प्रकारे सहकार्य कमी करणं. ठीक आहे. नेक्स्ट. रोल ऑफ सॉरी येस, जॉईंटली काउंटरिंग द रिस्क. बट ऍक्च्युली हे क्वाड काय रशियाला आवडत नाही. कारण असं बघितलं जातं, क्वाड हे एक प्रकारे रशियाला काउंटर करण्यासाठी, कारण युएसए लेड आहे ना, सो युएसए रशियाच्या विरोधात केलेले हे एक कारस्थान आहे. त्याच्यामध्ये इंडियाला युएसएच्या बाजूने न्यायचं असं बघितलं जातं रशियाकडून. युएसएला सॉरी इंडियाला युएसएच्या बाजूने न्यायचं असं रशियाकडून बघितलं जातं आणि त्याचा परिणाम रशियाला ते अँटॅगोनाइज करतो. टोटल ऑफ पीस कीपर. पीस कीपर म्हणजे काय? शांतता दूत म्हणूया आपण. ठीक आहे. It's not easy for the India's security manager and diplomats to make this complex game वर्क. कॉम्प्लेक्स गेम काय? सगळ्यांना खुश ठेवायचं कॉम्प्लेक्स गेम आहे. मल्टीपोलॅरिटीच्या नावाखाली आपण काय करू राहिलो? सगळ्यांना खुश, हे पण खुश व्हायला, तो पण नाराज नको व्हायला, तो पण नाराज नको व्हायला. मध्ये फरफड होत चालली आपली. बट ऍक्च्युली न्यू दिल्लीचं म्हणजे काय? इंडियाचा इंटरेस्ट काय आपल्याला ते पण पाहावं लागेल. हावेवर डोवाल हॅज अ रेप्युटेशन फॉर बिंग इमॅजिनेटिव्ह, निम्बल अँड परस्युएसिव्ह. द डोवाल पुतिन मीट वेअर मिस्टर डोवाल कन्वे मिस्टर मोदीज युक्रेन पीस प्लॅन. सो मिस्टर मोदीज युक्रेन पीस प्लॅन काय आहे? शांतता प्रस्ताव काय आहे? त्याने समजून सांगितला. मस्ट बी इंटिग्रेटेड ॲज इंडियाज अटेम्प्ट टू क्रॉस द सायकोलॉजिकल रुबिकॉन इन अ ग्रेट पॉवर डिप्लोमसी. ही जी ग्रेट पॉवर डिप्लोमसी चालू आहे ना, सो ग्रेट पॉवर म्हणजे काय? महासत्ता. या महासत्तांच्या मुत्सद्दीकरणाच्या स्पर्धेमध्ये इंडियाला एक सायकोलॉजिकली, मानसिक दृष्ट्या जो रुबिकॉन सेट केलेला आहे, की नाही कोणी जाऊ शकत कोऑपरेशन कडे, शांततेच्या बाजूने कोणी बोलू शकत नाही, तो प्रस्ताव आपल्याला दूर करता येऊ शकतो. सॉरी जर आवाज थोडा बारीक करत आला असेल आतापर्यंत तर थोडा वाढवू शकता. ठीक आहे. नेक्स्ट. देर इज लिटल डाऊट अबाउट इंडियाज विलिंगनेस. इंडियाची इच्छा आहे, त्याच्याबद्दल काही डाऊट नाही. ऍज अन ऍस्पायरिंग ग्लोबल ग्लोबल पॉवर. अतिशय महत्वाचं वाक्य लक्षात ठेवा. की इंडियाला एक ग्लोबल पॉवर व्हायचंय, जागतिक सत्ता व्हायचंय. याच्यामध्ये इंडियाची अपेक्षा आहे की एक ऍस्पायरिंग म्हणजे काय? उभरतं. सो उभरतं जागतिक सत्ता होण्याची इंडियाची जी अपेक्षा आहे त्याच्याबद्दल काहीही दुमत नाही. To shoulder the responsibility in peacekeeping, which may include the meaningful role of a dialogue facilitator or an interlocutor. म्हणजे काय? डायलॉग फॅसिलिटेटर, चर्चा घडवून आणणारा मध्यस्थी म्हणून एक भूमिका म्हणून. कारण काय पहा, आतापर्यंत जर कुठे वॉर झालं तर सगळ्यात पहिलं लेट्स से पाकिस्तान इंडिया वॉर झालं तर पहिल्यांदा युएसएचा फोन यायचा, पाकिस्तानला पण यायचा, चायनाला पण यायचा, ते दोघं भांडणं करू नका रे. कारण ती महासत्ता होती. मग ते महासत्ता असतं, भले त्याच ऐकून, भले ही कोर्सिव्ह म्हणजे फोर्सफुली त्याच्या शब्दाला मान ठेवून, रिस्पेक्ट, पॉवर सगळ्या माध्यमातून, पण ते एक मध्यस्थी म्हणून काम करणं संघर्षामध्ये. तसं आता मध्यस्थी कोणी राहिलं नाही, हे आपण ऑलरेडी स्टडी केलं. आणि मग त्या कंटेक्समध्ये इथे आपण इंडियाला कसं इमर्ज करू शकतो, कारण इंडियाला महासत्ता व्हायचंय आणि मग त्यासाठी हा पीस कीपर रोल अतिशय छान छान आहे. द दोवाल पुटिन मीट वॉज आफ्टर मिस्टर मोदीज फर्स्ट एव्हर व्हिजिट टू द युक्रेन. त्याच्यानंतर झाली डेफिनेटली. पर्टिक्युलरली द रशिया व्हिजिट हॅड ड्रॉन स्कॅचिंग क्रिटिसिझम फ्रॉम द युक्रेन. ऑब्व्हियसली आपण रशियाला भेटायला, रशियामध्ये प्राईम मिनिस्टर मोदी जे गेले त्यावेळेस सगळीकडून क्रिटिसिझम झालं, पर्टिक्युलरली युक्रेनमध्ये. बट डिस्पाइट इट्स क्रिटिसिझम ऑफ इंडियन पॉलिसीज, युक्रेन ऑन मेनी ऑकेजन्स हॅज आस्क न्यू इंडिया टू हेल्प द रिझॉल्व्ह द कन्फ्लिक्ट. बऱ्याच वेळा किती क्रिटिसाइज करत असते, बऱ्याच वेळा इंडियाला म्हणते
की तुम्ही मदत करा हा कॉन्फ्लिक्ट सॉल्व्ह करण्यासाठी. कारण सिंपल कॅल्क्युलेशन काय जे की ऑलरेडी पण एक्सप्लेन केलेलं आहे मी. कॅल्क्युलेशन अतिशय सोपं आहे. कॅल्क्युलेशन काय सांगतं, की इंडिया अशा पोझिशनला आहे, लेट्स सपोज रशिया आहे आणि इथे युक्रेन आहे. या रशियाच्या बाजूने चायना उभा आहे. आता रशिया-युक्रेन वॉरमध्ये युक्रेनची इकॉनॉमी, मिलिटरी सपोर्ट कोण करते? नाटो आणि यूएस. यूएस लीड नाटो आणि युरोपियन पॉवर्स. बरोबर? तर त्यांना मिलिटरीली पण स्ट्रेंथ मिळते आणि इकॉनॉमिकली स्ट्रेंथ मिळते. बट यांनीच रशियावरती मात्र सँक्शन्स टाकलेले आहेत. त्याचा परिणाम आहे रशियन इकॉनॉमी कोलॅप्स होऊ शकते. इकॉनॉमी कोलॅप्स झाली तर पैसा कुठून येणार युद्ध चालवण्यासाठी, राइट? सो बट चायना सपोर्ट करते मेनली रशियाला. कारण आपल्याला माहिती काय कॅल्क्युलेशन ऑलरेडी डिस्कस केलं कसं रशिया एक प्रकारे प्रॉक्सी म्हणून चायनाचा युज व्हायला लागले. काहीतरी इन्स्टॅबिलिटी क्रिएट करायची जेणेकरून युएसएचं सगळं लक्ष तिथं लागून राहील आणि सक्सेस झालं. मग चायना फक्त यावरती चायनाला ही पण भीती सॉरी रशियाला ही भीती आहे, की मी चायनावरती एवढं अवलंबून वाढेल माझं, की माझं अस्तित्व संपून जाईल आणि रशिया पूर्वीचा महासत्ता आहे. रशियाचा इतिहास महासत्तेचा इतिहास आहे. सो रशिया ही गोष्ट कधीही ऍक्सेप्ट करणार नाही, की मी पूर्णपणे चायनावरती अवलंबून झालो. चायनाचं एक प्रॉक्सी पिल्लू म्हणून काम करतोय इंटरनॅशनल पॉलिटिक्स म्हणून. म्हणून इंडिया ऍक्च्युअली हेल्प करतोय रशियाला, की एक प्रकारे अल्टरनेटिव्ह उभं करायला चायनाला. रशिया दाखवतोय चायनाला, हे बघा आमच्याकडे इंडिया पण आहे. तुम्ही नसन ऑइल घेतलं, इंडिया ऑइल घेईल. हरकत नाही, आमची इकॉनॉमी चालू राहील. प्लस आपण ज्या मोठ्या प्रमाणात वॉर परचेस करतोय, नॅचरल गॅस परचेस करतोय, मी असं का दाखवलं? कारण चायनाला टर्न करून जातो आपण, बरोबर? तर तो रशियाकडून जो परचेस करतोय, त्यांनी युद्धासाठी स्पॉन्सर केलं जातंय. इकॉनॉमी चालू आहे त्यांची, ते कोलॅप्स व्हायला तयार नाहीये. कारण आपण मोठ्या प्रमाणात ऑइल. मग त्यांचं काय म्हणणं आहे युक्रेनवाल्यांचं, तुम्ही हे ऑइल घेणं बंद करा आधी सगळ्यात पहिले. तुम्ही हे जे पर्चेस करताय ना, ते पर्चेस बंद करा. द मोमेंट तुम्ही पर्चेस बंद करणार, रशियन इकॉनॉमीमध्ये क्रायसिस येतात आहे. कारण चायनाला काही स्टँडिंग नाही राहिलेली, कारण चायनाने क्लिअर कट रशियाची बाजू घेतलेली इथं. तुम्ही एक न्यूट्रल आहे. तुम्ही त्यांना तुमचं जे लिव्हरेज आहे ते बंद करा म्हणजे ऍक्च्युअली खरंच बंद नसतं करायचं. थ्रेटन करायचं असतं. त्याचं लिव्हरेज वापरायचं असतं. त्याचा एक प्रकारे फायदा उचलायचा असतो. आणि फायदा उचलला तो युद्ध बंद करण्यासाठी. येतं लक्षात. सो सिंपल. ते सांगणं आहे युक्रेनचं पण. मिस्टर डोवाल सबसिक्वेंटली मेट फ्रेंच प्रेसिडेंट Macron in Paris on sidelines of annual India-France strategic dialogue. दरवर्षी होतो तो अॅन्युअल इंडिया फ्रान्स स्ट्रॅटेजिक डायलॉग त्याच्या साइडलाईन्स वर भेटले. टू अप्रेज हिम ऑफ इंडियाज मिलिटरी एफर्ट्स. त्यांना पण ते अवगत केलं की आम्ही असे मेडिएशन करत आहोत. मेडिएशन बरोबर. फॅक्टर्स ऑफ प्रॉम्प्टेड इंडिया टू इन्सर्ट इटसेल्फ इंटू द ग्लोबल पीस मेकिंग इनिशिएटिव्ह. मग आपण इंडिया का करतोय? हे जे पीस मेकिंग शांतता प्रस्ताव चालू आहे किंवा शांतता प्रस्थापित करण्याचे प्रयत्न चालू आहेत, त्याच्यामध्ये इंडिया काय एवढे एफर्ट्स करतोय, काय एवढे प्रयत्न करतोय, त्याचं थोडंसं अनालिसिस करण्याचा इथं प्रयत्न केलेला आहे. पहिली गोष्ट, रशियाच इंडिया डिलेमा, की इंडियाला जो रशियाचा डिलेमा आहे ना, फॉर एक्झाम्पल रशियाचे साथ देऊ का युक्रेनची साथ देऊ, त्याच्यातून लवकर बाहेर निघायचंय. इज द मोस्ट इम्पॉर्टंट. व्हाईल द इंडिया स्ट्रॅटेजिक पार्टनरशिप विथ युएसए इज रिलेटिव्हली न्यू. इंडिया रशियन रिलेशन्स हॅव फॉर ओव्हर द 6 decades. आपण ऑलरेडी बघितलं खूप सारे रिलेशन्स आहे. उदाहरण सांगायचं झालं तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे डिफेन्स रिलेशन तर आहेच. ते सर्वांना माहिती, मोर दॅन 60% आपण त्याच्यावरती डिपेंडंट आहे. इक्विपमेंट्स वगैरे काउंट केलं तर आणि स्पेअर्स पार्ट काउंट केलं तर 70%. जॉईंट प्रोडक्शन पण डिपेंडंट आहे एक्सेट्रा. नेक्स्ट आहे ऑइल, म्हणजे त्याला आपण एनर्जी सिक्युरिटी म्हणूया, ऊर्जा सुरक्षा. सगळीकडे सँक्शन ऑलरेडी युएसने इराणवर सँक्शन टाकले आहेत. व्हेनेझुएलावर जे की मेजर ऑइल अँड नॅचरल गॅस रिसोर्सेस एक्सप्लोरर्स आहेत आणि सप्लायर्स आहेत. जर जगातील मोठे टॉप 3 सप्लायर जर तुम्ही त्याच्यावर सँक्शन टाकले तर इंडिया सारख्या कंट्रीला जी उभरतं आर्थिक महासत्ता होऊ पाहते त्यांना मोठ्या प्रमाणात एनर्जीची गरज आहे. ती कुठे सप्लाय करतील? त्यांची इकॉनॉमी कोलॅप्स व्हायला सुरुवात होईल. कारण ऑइलचे प्राइसेस वाढले का इम्पॅक्ट सगळ्या इन्फ्लेशनवरती होईल. सो सांगण्याचं उद्दिष्ट सिंपल ते की आपल्याला एनर्जी सिक्युरिटी पाहिजे. त्याचबरोबर आपले हिस्टॉरिकल टाईज पण आहेत. आपली पोरं इंडियात नाही डॉक्टर झाले तर रशियातून डॉक्टर होण्याचा ते काही इतिहास आहे. त्याच्यापेक्षा महत्वाचं म्हणजे कल्चरल हिस्टोरीमध्ये कल्चरल ऍस्पेक्ट पण आहे. इम्पॉर्टंट आहे स्ट्रॅटेजिक पर्स्पेक्टिव्ह. आणि तो स्ट्रॅटेजिक पर्स्पेक्टिव्ह आहे बॅलन्स ऑफ पॉवर. वी वॉन्ट रशिया टू इमर्ज ॲज अ चेक टू द चायना. कारण रशिया चायना सुद्धा रायव्हलरी आहे. रशिया चायना सुद्धा फार आता टॅक्टिकल कोऑपरेशन आहे, प्रसंग आहे म्हणून. ऍक्च्युली बघायला गेलं तर त्या दोघांमध्ये देखील कन्फ्लिक्ट आहेत, इन्क्लुडिंग द बॉर्डर कन्फ्लिक्ट. आपल्यासाठी रशिया हे इंटरेस्टेड आहे ते त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला आणि ऑलरेडी मी लास्ट सेशन मध्ये पण डिस्कस केलं. न्यू दिल्ली हॅज नो ॲपिटाईट टू रिलिंक्विश द मिलिटरी ॲडव्हान्टेज दॅट कम विथ द रिलेशनशिप. कारण मिलिटरी ॲडव्हान्टेज फार मोठ्या प्रमाणात. बट सिन्स कारण का बऱ्याच वेळा टेक्नॉलॉजी ट्रान्सफर पण केलं जातं रशियाकडून रादर दॅन युएसए काय होत नाही. ते म्हणतात आमचे प्लॅटफॉर्म्स विकत घ्या, टेक्नॉलॉजी नाही.
But since the war in Ukraine has triggered Russia's total break with the West, Moscow's pivot to the China has become even more pronounced. So सांगितलं की जशा प्रकारे रशिया आणि वेस्ट म्हणजे काय पश्चिमात्य देश यांच्यातलं जे रशिया युक्रेन वॉरमुळे जे तणाव निर्माण झालाय ना, तो ऍक्च्युली आता ब्रेक होऊ शकतो. कारण त्यामुळे त्याचा परिणाम असा झालाय की रशिया हे एकमेव पिवट राहिलेले आहे आशियामध्ये चायनासाठी. फंक्शनिंग मोर ऑर लेस ॲज अ जेन्युइन पार्टनर ऑफ अ चायना. सो ॲक्चुअली रशिया काय आहे, एक पार्टनर म्हणून ज्युनियर पार्टनर म्हणूनच काम करतोय चायनाचा. रशिया हॅज बीन स्ट्रगलिंग टू प्रिझर्व्ह इट्स पार्टनरशिप विथ इंडिया सिन्स इट लिव्ह चायना हॅज ड्यू टू द फिअर्स मिलिटरी रेजिस्टन्स बाय द युक्रेन. सो तुम्ही पाहायला गेले की दिवसेंदिवस ज्यादा डिपेंडेंट होत चाललेला आहे. दिवसेंदिवस एवढ्या मोठ्या प्रमाणात रशियाची चायनावरती डिपेंडन्सी वाढत चाललेली आहे की त्याचा परिणाम असा होतोय की रशियाला आपली इंडिया सोबत असलेली जी पार्टनरशिप आहे ती जपून ठेवायला डिफिकल्टी येतात. राईट. फ्रॉम एन इंडियन पर्स्पेक्टिव्ह धिस नीड्स करेक्शन बिकॉज रशिया चायना इकॉनॉमिक मिलिटरी टाईज आर गेटिंग टू क्लोज टू बी इग्नोर बाय द न्यू दिल्ली. इतके जवळ होत चालले, पर्टिक्युलरली इकॉनॉमीमध्ये इंटिग्रेशन वाढायला लागले, पाईपलाईन्स यायला लागलेत अक्रॉस द रिजन. राईट. कारण त्यांची प्रॉक्सिमिटी पण आहे, एकमेकांना बॉर्डर पण आहे. सो रशिया चायना टाईज इकॉनॉमी आणि मिलिटरीमध्ये सुद्धा चायना मोठ्या प्रमाणात डिफेन्स सप्लाय करते, परचेस करते. सो एवढी स्ट्रॉंग होत चालली, ही डेफिनेटली आपल्याला काळजी करण्यासारखी गोष्ट आहे. आम्ही काय करतोय, कंटेक्स्ट बिल्ड करतोय क्वाडचा. राईट. The West may have reconciled itself to India's purchase of Russian oil at a discount rate as well as New Delhi's silence on the Russian aggression on the Ukraine. So त्यांनी सांगितलं जरी ही जे वेस्ट आहे पाश्चिमात्य देश या दोन गोष्टी त्यांनी ऍक्सेप्ट केल्या असेल की आता इंडिया रशियन ऑइल परचेस करणारच आहे कारण ते चिपर रेटमध्ये भेटतं आणि इंडियन ऑइलची गरज आहे. ऍट द सेम टाइम इंडियाचे हिस्टॉरिकल डिफेन्स टाईज असल्यामुळे रशियाचं जे अग्रेशन आहे त्याला डायरेक्ट क्रिटिसाइज इंडियाकडून होणार नाही. देखील इंडियाज डेमॉन्स्ट्रेशन ऑफ इंडिपेंडंट फॉरेन पॉलिसी कम्स विथ अ नॉर्मेटिव्ह कॉस्ट. परंतु इंडियाची जी काही इंडिपेंडंट सो कॉल्ड फॉरेन पॉलिसी दाखवण्याचा प्रयत्न केला जातोय त्यातला काहीतरी कुठेतरी ग्लो बसण्याचा प्रयत्न आहे. कारण एक प्रकारे इंडियाची ती इंडिपेंडंट फॉरेन पॉलिसी दिसत नाही असं त्यांचं. The West has come to the view India as being blatantly indifferent on the issues which are so consequential for making the global order after Ukraine conflict shattered the remnants of the post-Cold War landscape. त्यांनी सांगितलं इंडियाची जी पोझिशन आहे, भलेही इतके दिवस या दोन पोझिशन होती की कोणते दोन पोझिशन, एक म्हणजे रशियाचं ऑइल खरेदी करणं आणि इकॉनॉमीला हेल्प करणं, आणि दुसरी गोष्ट म्हणजे रशियाचं जे अग्रेशन युक्रेनच्या त्याच्याबद्दल क्रिटिसिझम न बोलणं, सायलेन्स राहणं, या दोन गोष्टी जरी निग्लेक्ट केल्या असेल तरी तुम्हाला दिसून येईल की ह्या जे इश्यूज चालू आहे सध्या आता जगामध्ये याच्यावरती इंडियाची जी स्टान्स आहेत ते नॉर्मेटिव्ह कॉस्ट करतात. एक मूलभूतरित्या त्याच्यावरती आघात घातला जातोय त्यांना, इंडियाचे ज्या मूलभूत तत्व आहे त्याच्यावरती. कारण का कुठेतरी जाऊन बघायला गेलं तर याच्यामुळे जी ग्लोबल ऑर्डर जागतिक व्यवस्था बदलत चाललेली आहे त्याला कुठे ना कुठे टॅसिट कन्सेंट म्हणजे अप्रत्यक्षरित्या परवानगी इंडियाची काय असं पण दिसू लागले किंवा असं बघितलं जाऊ शकतं वेस्ट कडून. By attempting to play a meaningful role in resolving an intractable conflict of epic global proportion, India can hope to reset the terms of its engagement with West and Russia. इंडिया चेंज करू शकतो, इंडिया ठरवू शकतो की त्याचे रिलेशन्स कसे असले पाहिजे वेस्ट आणि रशिया दोघांसोबत पण. इवन दो सम व्हॉइसेस वुड ट्रीट इट ॲज अन अटेम्प्ट टू प्लीज वॉशिंग्टन. जरी आपण युक्रेनला व्हिजिट करून एक प्रकारे युएस किंवा वॉशिंग्टन म्हणजेच युएसला थोडस खुश करण्याचा प्रयत्न करत असलो तरी others would sound equally compelling in arguing that India is merely emphasizing its strategic autonomy while buttering its position as a Vishwabandhu or friend of the world. सॉरी, बट्रेसिंग. तर त्यांनी सांगितलं की जरी असं खुश करण्याचा प्रयत्न केला तर असं ना आपण जगाला पर्टिक्युलरली पाश्चिमात्य देशांना की मी युक्रेनला पण भेटलो, मी रशियनला पण भेटलो, सो दोघांच्या मध्यस्थी करून आणण्याचा प्रयत्न करतोय. पण ऍक्च्युली या नादामध्ये इंडियाची जी स्ट्रॅटेजिक ऑटोनॉमी धोरणात्मक स्वायत्तता आहे कुठेतरी कॉम्प्रोमाइज व्हायला लागली का असं वाटायला लागलं. कारण ही एक प्रकारे इंडिपेंडंट फॉरेन पॉलिसी दिसून येत नाही. ही एक प्रकारे चायना लेड, रशिया लेड किंवा एक प्रकारे क्लबिंग ब्लॉक फॉर्मेशनच्या दृष्टीने एक फॉरेन पॉलिसी दिसून आली. आणि त्यामुळे एक प्रकारे इंडियाची जी पोझिशन आहे की आम्ही विश्वबंधू आहे, आम्ही सगळ्या जगाचे मित्र आहेत, so ती कुठेतरी डॅमेज व्हायला लागली असं दिसून येतं. मग रशिया चायना एम्ब्रेस काय? What has been the hallmark of India's foreign policy under Modi's leadership during the last decade is a friendly, cooperative, and sometimes transactional relationship with the US and non-adversarial, non-ideological, and dispassionate relationship with the Russia.
सो जर तुम्हाला मोदीच्या लीडरशिपमध्ये काही गोष्टी जाणून आल्या असेल तर फ्रेंडली म्हणजे अत्यंत मैत्रीपूर्ण, एक प्रकारे त्यांनी सांगितलं कोऑपरेटिव्ह सहकार्याच्या भावना आणि ट्रान्झॅक्शनल म्हणजे काय मुद्द्यांवर आधारित बरोबर. सो कंटिन्युअसली नाही पण मुद्द्यांवर आधारित तुम्हाला एक रिलेशन दिसून येईल युएसए वर. याच्या कॉन्ट्रास्ट मध्ये नॉन ॲडव्हर्सरी म्हणजे काय शत्रू नाही, फ्रेंडली नाही वर्ड वापरला, शत्रू नाही, नॉन आयडिओलॉजिकल कुठल्याही विचारधाराच्या अधीन न राहता आणि डिसपॅशनेट फार काही काही त्याच्यात पॅशनेशन नाही, अशा पण रशियाची रिलेशन दिसून आली. परंतु रशियाची जी फॉरेन पॉलिसी आहे ऍज प्रायमरीली डिव्हन बाय द टू की ऑब्जेक्टिव्ह, त्याच्यामध्ये दोन उद्दिष्ट तुम्हाला दिसून येतात. एक म्हणजे डिपनिंग मॉस्को बीजिंग नेक्सस, मॉस्को बीजिंग म्हणजे रशिया चायनामधील जे संबंध आहे ते वाढवणे अँड प्रमोशन ऑफ मल्टीपोलार वर्ल्ड ऑर्डर विच वुड काउंटर द हेजेमॉनिक डॉमिनन्स ऑफ द वेस्टर्न ब्लॉक लेड विथ द. सो रशियाच्या फॉरेन पॉलिसीमध्ये दोन प्रामुख्याने ऑब्जेक्टिव्ह दिसतात, उद्दिष्ट दिसतात. ते म्हणजे एक चायना सोबतचे रिलेशन स्ट्रॉंगर अँड स्ट्रॉंगर करत जाणं, जेणेकरून एक ऍक्सिस आहे त्यांचा जो रेजिस्टन्स तो स्ट्रॉंग होत जाईल युएसएच्या अगेन्स्ट. आणि दुसरी गोष्ट मल्टीपोलार बहुध्रुवीय पद्धत, जगामध्ये जागतिक व्यवस्था बहुध्रुवीय जागतिक व्यवस्था प्रस्थापित करणं की जी चॅलेंज करेल युएसएला, जे की एकल ध्रुवीय पद्धतीमध्ये युएस सुपर पॉवर होतं, त्या पाश्चिमात्य देशांना चॅलेंज करेल. आणि आता भरपूर सारे राष्ट्र पॉवर्स असतील, सत्ता असतील, सो बहुध्रुवीय. मिस्टर पुतिन्स अँटी वेस्टर्न स्ट्रॅटेजी इन्क्लुड्स बोथ चायना अँड इंडिया ॲज अ क्लोज आलाय. मग त्यांची जी पाश्चिमात्य देशांविरुद्धची जी पॉलिसी आहे त्याच्यामध्ये असं दिसून येतं की चायना आणि इंडिया दोघेही त्याचे मात्र अलाईज आहेत. कोणाचे? रशियाचे. But India is unwilling to oblige as its strategic priority do not fully align with those of Russia. But India याच्याशी पूर्णपणे सहमत होत नाही, अलाईज आहे आपण त्या म्हणून. कारण त्यांची जी धोरणात्मक गोष्टी आहेत त्याच्यानुसार रशिया आणि चायना हे दोघे देखील वेस्टर्न ब्लॉकच्या अपोजिट असल्यामुळे एक प्रकारे आपण पूर्णपणे त्यांच्याशी अलाइनमेंट नाही. रशियाच अपेरेंट अनविलिंगनेस टू डिमिनिश इट्स पार्टनरशिप विथ इंडिया. सो रशियाला कोणत्याही प्रकारे त्यांची जी पार्टनरशिप आहे इंडिया सोबतची ती कमी करायची नाहीये. याचा अर्थ असा आहे की ऑन द प्रिझर्वेशन ऑफ रिझनेबल बॅलन्स ऑफ पॉवर बिटवीन द इंडिया अँड चायना. ते ऍक्च्युली कशासाठी करायचं त्याला मी सांगितलं की त्यांना लिव्हरेज करायचंय. बघ चायना नेहमी धमकी देत राहायचं इकडे पण बघा आमच्याकडे इंडिया पण आहे, जेणेकरून चायना एक्सप्लॉटेशन करणार आहे. यालाच आपण काय म्हणतो बॅलन्स ऑफ पॉवर. बॅलन्स ऑफ पॉवर इस्टॅब्लिश करायचा आहे. अदरवाईज त्यांचं म्हणण्यानुसार काय होऊ शकतं, बॅलन्स ऑफ पॉवर जर डिस्टर्ब झाला तर चायना लेड एशियन ऑर्डर तयार होईल. सो आशियामध्ये किंवा युरेशियन म्हणूया आपण, ठीक. सो युरेशिया किंवा एशियन ऑर्डर. सो आशिया ही जी व्यवस्था आहे ती एक प्रकारे चायना डॉमिनंट होऊन जाईल आणि ती नकोय. म्हणून बॅलन्स करण्यासाठी त्याला इंडिया सोबत आणि चायना सोबत दोघांसोबत रिलेशन ठेवायचे आणि इंडिया सोबतची पार्टनरशिप कॉम्प्रोमाइज होऊन द्यायची नाही. नेक्स्ट. ओके ओके सॉरी. अवॉइडन्स ऑफ एनी मेजर कन्फ्लिक्ट बिटवीन, आणि त्यांच्यामध्ये कोणताही कन्फ्लिक्ट होऊन द्यायचा नाही, कारण मग रशियाला बाजू घ्यायला सांगितलं जाईल. आणि मग रशिया ज्याची बाजू घेईल तो दुसरा डायरेक्ट तिथून पुढे शत्रू होईल, त्याची मैत्री जाईल आणि मग रशियाच्या स्ट्रॅटेजिक इंटरेस्ट मध्ये नाहीये. रशियन हॅज फेल टू गिव्ह अस सम सेम डिग्री ऑफ कॉन्सन्ट्रेटेड अटेन्शन टू द इंडिया. डेफिनेटली इंडिया थोडासा युएसए कडे ज्यादा झुकलेला असल्यामुळे किंवा वेस्टर्न ब्लॉकची पार्टनरशिप लाईक क्वाड एटसेट्रा एटसेट्रा G7 मध्ये इन्व्हायटी वगैरे, त्यामुळे फारसं तेवढं अटेन्शन देऊ शकलं नाही जेवढं त्याने अटेन्शन चायनाकडे दिलेलं आहे. The reason is not far to seek. If Moscow's pursuit of closer ties with Beijing has been driven by shared geopolitical contest with Washington, Russia's ties with India, ties with India have lacked a similar motivation. त्यांनी सांगितलं की जर रशियाचे जे मोटिवेशन आहे ना चायना सोबत एवढं कोअलिशन स्ट्रॉंग करायची, चायनाकडे एवढं लक्ष द्यायची, त्याच्या पार्टनरशिप वरती अटेन्शन द्यायची, त्याला कारण आहे शत्रूचा शत्रू मित्र म्हणून. सो वेस्टला काउंट चायना सोबत आपल्याला हेल्प करावंच लागेल. तेवढं स्ट्रॉंग मोटिवेशन इंडियाकडे दिसून येत नाही. इंडियाच्या बाबतीत अटेन्शन देण्याबाबतीत, पार्टनरशिप स्ट्रॉंग करण्याबाबतीत. परिणाम असा होतोय की न्यू दिल्ली इज इन्क्रीजिंगली फाइंडिंग मॉस्कोज युजफुलनेस लार्जली एक्झॉस्टेड ड्यू टू रशियाज डिपनिंग चायना कनेक्शन. त्याच्यामुळे आपल्याला असं दिसून येतंय की जो रशियाचा जो सिग्निफिकन्स होता लाईक मिलिटरी ऍडव्हान्टेज वगैरे तो कमी होता, कारण रशिया दोघांनाही वेपन देते ना, चायनाला पण देते, इंडिया पण देते, दोघे तुम्ही दोघे सुखोई सुखोई फाईट करा मी विकतो. सो हे जे युजफुलनेस आहे ना आपला तो थोडासा कमी झालेला दिसून येतो रशियाचा. चायना हॅज नॉट ओनली बी इंजिनिअरिंग मेनी ऑफ इंडिया सिक्युरिटी डिफिकल्टीज ऑन देअर हिमालयन बॉर्डर बट इट ऑल्सो ट्राइंग टू प्रॉफिट फ्रॉम देम. सो बऱ्याच वेळा चायना एक इंजिनिअरिंग म्हणजे काय बनवणं.
सो चायना हे बळंच कन्फ्लिक्ट तयार करते एक प्रकारे हिमालयन बॉर्डर्समध्ये. बट एवढंच नाही, तर त्याच्यापासून ह्यूज प्रॉफिट सुद्धा मिळवताना दिसते आणि प्रॉफिट इन टर्म्स ऑफ मेनी थिंग्स. पॉलिटिकल ॲडव्हांटेज, जिओपॉलिटिकल ॲडव्हांटेज, एटसेट्रा. नॉट नेसेसरीली इन द टर्म्स ऑफ मनी. The most damaging has been the active support of Pakistan in elevating the terrorism as a legitimate tool of state. फार सुंदर वाक्य आहे. पाकिस्तान इज युजिंग टेररिझम ॲज अन लेजिटिमेट टूल ऑफ द स्टेटक्राफ्ट. राज्यव्यवस्था किंवा स्टेटक्राफ्ट, राज्यकला, राईट, शासनकला, एटसेट्रा. सो राज्यकलेचं साधन म्हणून एक प्रकारे, आणि ते पण नैतिक साधन म्हणून, लेजिटिमेट योग्य साधन म्हणून एक प्रकारे ज्या पद्धतीने पाकिस्तान हे टेररिझम फ्युएल करतोय, एक प्रकारे त्याला पण प्रॉफिट कुठून तरी किंवा त्याला पण एक फ्युएल, त्याला प्रोत्साहन दिल्यासारखं दिसून येतं चायनाकडून. चायना कशा प्रकारे ते फ्युएल अप करते हिमालयन बॉर्डर्स वरती, क्रिऑस क्रिएट करणे, नंतर कधीतरी डिस्कस करेन चायना किती मोठ्या प्रमाणात इन्व्हॉल्व इंडियन सिक्युरिटीमध्ये, पर्टिक्युलरली इनसाइड डोमेस्टिक सिक्युरिटी इश्यू क्रिएट करण्यामध्ये. सायबर पासून तर अरुणाचल प्रदेश, साऊथ इंडिया, खलिस्तान मुवमेंट, जम्मू काश्मीर, आता जम्मूमध्ये पण फक्त काश्मीर व्हॅली नाही, तर जम्मूमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात दिसून ईस्टर्न साईडला, नॉर्थ ईस्ट साईडला पुन्हा एकदा बर्निंग इश्यू लाईक मणिपूर, या सगळ्यामध्ये चायनाचा काय रोल आहे हे नंतर काही डिस्कस करेल. इंडियन वर्ल्ड व्ह्यू. In the Indian worldview, Russia's prioritization of China in its foreign policy has lent Russian diplomacy an experimenting character. सिंपल सांगितलं, रशियाच्या डॉमिनन्स मध्ये किंवा प्रायोरिटी मध्ये तुम्हाला दिसून येईल चायना सोबतचे रिलेशन आहे ते कुठेतरी इम्पॅक्ट होताना दिसतंय इंडियन पर्स्पेक्टिव्ह. इंडियाच्या बाबतीत Russia's break in its relationship with the US has pushed Moscow into the tighter embrace with Beijing at moment when relation between are yet to be normalized. तुम्हाला जसं जसं युएस जास्त सँक्शन्स लावत जाईल, जसं जसं युएस सोबतचे रिलेशन्स खराब होत जातील रशियाचे, तेवढे जास्त रशिया क्लोज येत जाईल चायनाच्या. Moreover, Russia's ambition of posing a serious challenge to the American primacy by asserting the leadership role in SCO and BRICS also remain fulfilled. तर तुम्हाला एक प्रकारे दिसून येईल रशियाचं जे उद्दिष्ट होते की ब्रिक्स मध्ये, एससीओ मध्ये मी डॉमिनन्स क्रिएट करेल आणि एक प्रकारे अँटी युएस लेड अलायन्सेस तयार करेल, त्याच्यामध्ये देखील तुम्हाला रशियाचा डॉमिनन्स कमी होताना दिसून येतो. पहा, आता एससीओ समिट चालू आहे, बरोबर. आता या एससीओ समिट मध्ये इंडिया पाकिस्तान नवीन मेंबर ऍड झाली 2 वर्षापूर्वी, बरोबर. अगोदर नव्हतं. मग रशियाने का आग्रह धरला इंडियाला ऍड करायचं? चायना नको म्हणत होतं सुरुवातीला, बट माहिती चायना एवढं ओव्हर पॉवर व्हायला लागलं, चायनाला अल्टरनेटिव्ह पाहिजे होतं इंडिया. म्हणून रशियाने आग्रह धरला इंडियाला पण एससीओ मध्ये घ्या, आणि ऍट द सेम टाइम मग चायनाने पण आग्रह धरला इंडिया पाहिजे तर पाकिस्तान पण पाहिजे, म्हणून इंडिया पाकिस्तान सामील केले गेले एससीओ मध्ये. तो सांगण्याचं उद्दिष्ट काय की रशियाला असं वाटतंय की कंटिन्यू कोणीतरी चायनाला काउंटर करत राहावं एशियन पॉलिटिक्स मध्ये, आणि ते फक्त कोण करू शकतं, ते इंडिया. With the Ukraine war, Russia's task of managing in relation with India and become considerably more complicated. And that is what make India concernable, leading to rebalancing of India's great power रिलेशन. आणि मग सगळ्यात जास्त कन्सर्न कोणाला इंडिया असं रशियाला असेल तर युक्रेन रशिया क्रायसिस नंतर रशियाचे जे इंडिया सोबतचे रिलेशन आहेत ते कुठेतरी त्याला ब्लो होत गेलाय आणि मोर अटेन्शन आता चायनाकडे जायला लागले, आणि त्याच्या या कंटेक्स मध्ये इंडिया कशा प्रकारे रिबॅलन्सिंग करते ते पाहण्यासारखं आहे. This bold rebalancing does not necessarily require anything as far as reaching as a full-fledged India-US. याचा अर्थ असा नाही की आपल्याला फुल फ्लेज पूर्णपणे इंडिया युएस अलायन्स पाहिजे, आपण त्यांच्या अलाय होऊ म्हणून, मित्र राष्ट्र नाही राहणार, एक संधी करू म्हणून, असं गरजेचं नाही. इट रिक्वायर्स a collective ability to turn increasingly away from the nostalgic images of Russia, protecting India from the mechanization of Pakistan, US, China nexus in Bangladesh. सो ऍक्च्युली काय गरजेचं आहे आपल्याला तर, येस, बांगलादेश वॉर जे झालं त्यावेळेस जसा प्रकारे पाकिस्तान, युएस आणि चायना 1970चं वनचं वॉर झालं, त्यावेळेस पाकिस्तान, चायना आणि युएस या तिघांनी एकत्र मिळून नेक्सस तयार केला होता इंडियाच्या अगेन्स्ट, आणि त्यावेळेस रशियाने कसं काउंटर केलं होतं, तशा प्रकारचा नेक्सस आता तयार होऊ नये याची खात्री करावी लागेल आपल्याला रशिया, चायना आणि पाकिस्तानच्या बाबतीत. देर इज मच सेप्टिझम अबाउट द मेट्रिक्स ऑफ इंडियाज पीस एफर्ट्स बिटवीन द रशिया युक्रेन. नो सायन्स ऑफ डिएस्केलेशन. कुठे डिस्केलेशन होणार नाही, इंडिया काय करू शकणार नाही काही दिवस तरी, अनटिल अँड अनलेस हे वॉर कंपनीज त्यांनी मनाव घेत नाही तोपर्यंत, एक्झॉस्ट होत नाही तोपर्यंत. आर्ग्युमेंट इज दॅट न्यू दिल्ली डज नॉट रिअली हॅव द लिव्हरेज. इंडियाकडे कोणतंही लिव्हरेज नाही टू पुश आयदर साइड टू बी निगोशिएटिंग. कोण असं काही नाहीच की सांगू शकत दोघांना पण टेबलवर या. जसं युएसए कडे जे महासत्ता असल्यामुळे लिव्हरेज असतं इंडिया आणि नाही येत तुम्ही, ठीक आहे, उद्यापासून सँक्शन्स असू द्या किंवा उद्यापासून आमच्यासोबत ट्रेड नाही, टॅरिफ्स लावणार, तुम्ही तुमचं बघा, आमच्याकडून कोणते कॉपरेशन नाही, आयएमएफ मधून लोन नाही, वर्ल्ड बँकेमधून लोन नाही, बेल आउट पॅकेजेस नाही, डब्ल्यूटीओ मध्ये तुमच्यावर
ते कुठे ना कुठे ट्रेड रिस्ट्रिक्शन्स, कोर्ट केसेस एटसेट्रा याचे लिव्हरेज आहेत महासत्ता म्हणून. तसं असं अशा प्रकार नाहीये इंडियाकडे कोणता, त्याच्यामुळे त्या दोघांना फोर्सफुली आपण टेबलवर आणू शकतो म्हणून. त्याचबरोबर इंडियन लिडरशिप बिन अकस्टम टू द इन्कर द डिस्प्लेजर ऑफ द बोथ पार्टीज इन mediation. इंडियाला अशा प्रकारची सवय पण नाही. शुड नॉट बी द जस्टिफिकेशन फॉर नॉट ट्राईंग. याचा अर्थ असा नाही की आपण प्रयत्न नाही केले पाहिजे. डेफिनेटली आपण प्रयत्न केले पाहिजे. तेच तिथं ते डोवालच्या व्हिजिट मधून दिसून येतं. शेवटी एवढं सांगायचंय, द US desire of seeing ruined Russia is something India is not able to accept. सो युएसची जी इच्छा आहे की पूर्णपणे रशियाला क्रश करायचं, त्याला कुठेतरी इंडिया सबस्क्राईब करत नाही. त्याला कुठेतरी इंडिया फॉलो करत नाही, ऍक्सेप्ट करत नाही. याचाच अर्थ असा आहे की न्यू दिल्ली to preserve the gains of last 2 decades by fortifying its strategic partnership with US, while US is undoubtedly the key player in the quad. असं नाही की आपण जर त्यांच्या गोष्टी ऍक्सेप्ट करत नाही म्हणजे आपल्याला त्यांच्या विरोधात जायचं. लास्ट 20 वर्षामध्ये 2 डिकेडमध्ये 2 दशकामध्ये जी काही केलेली प्रोग्रेस आहे युएस सोबतची ती पण लॉस्ट करायची नाही, जी की क्वाड पर्यंत येऊन पोहोचलेली आहे अगदी. India to understand its underlying agenda accepts its fundamental feature. न्यू दिल्ली इज अवेअर ऑफ स्ट्रक्चरल इम्पिडिमेंट्स. स्ट्रक्चरल इम्पिडेंट्स म्हणजे काय? एक प्रकारे संरचनात्मक अडथळे दॅट स्टँड इन अ पाथ ऑफ एनी फार रिचिंग डेव्हलपमेंट ऑफ इंडिया. जे काही संरचना काय आहे की इंडिया चायना रायव्हलरी, ह्या संरचनात्मक अडथळ्यांना पार करून इंडिया चायना रिलेशन इम्प्रूव्ह होणार नाही, ही आपल्याला चांगली आयडिया आहे. अँड हॅज नो इमोशनल कमिटमेंट टू देअर अर्ली इम्प्रूव्हमेंट ऍट स्ट्रॅटेजिकली प्रोहिबिटिव्ह कॉस्ट. असे कोणत्याही प्रकारचं नुकसान करून आपल्याला काही इंटरेस्ट नाही त्यांच्यासोबत लवकर रिलेशन नॉर्मल करायचं, पण जो लॉंग रिलेशन लॉंग टर्म मध्ये हे रिलेशन खराबच राहणार आहे. अशा प्रकारे इंडिया चायना युएसए क्वाड एटसेट्रा यांच्यासोबत आपण रिबॅलन्सिंग करण्याचा प्रयत्न करणार. सो दॅट इज हाऊ इंडिया इज ट्राईंग टू मेंटेन द रिबॅलन्सिंग ऑफ द ग्रेट पॉवर रिलेशन. ठीक आहे. सो दॅट्स ऑल अबाउट दिस सेशन. भेटूया नेक्स्ट सेशन मध्ये. सो एसएस सिरीज त्याचबरोबर काही आपल्या पीवायक्यू सिरीज लॉन्च केलेल्या आहेत मी. सी पीवायक्यू प्रॅक्टिस इज इम्पॉर्टंट. मी ऑलवेज सांगत असतो की पीवायक्यू मध्ये आपल्याकडे एवढे सारे पीवायक्यू, लेट्स से फॉर एक्झाम्पल ऑप्शनल घेतला, दरवर्षी ऑप्शनल मध्ये एका पेपरमध्ये 28 क्वेश्चन येतात, सेकंड पेपरमध्ये 28. सो दरवर्षी 56 क्वेश्चन असतात आपल्याकडे ऑप्शनलचे. आणि टोटल 12 वर्ष झाले, 2013 पॅटर्न पासून पाहिलं युपीएससीचा, तर 12 वर्ष झाले ते क्वेश्चन पेपर येतात. सो लेट्स ढोबळमानाने 10 पकडा. सो 560 क्वेश्चन्स आहेत आणि 56 दुने पुन्हा एकदा. सो 112. सो 560 660. सो साधारणतः 650 क्वेश्चन्स आपल्याकडे ऑलरेडी पडून आहेत. ते प्रॅक्टिस करा ना. मग नवीन कुठेतरी टेस्ट सिरीज लावा, नवीन क्वेश्चन आणा. जे करंट अफेअरचे क्वेश्चन आयआरचे ते तर इन्क्लूड होतीलच, बट ऍट द सेम टाइम पीवायक्यू प्रॅक्टिस करणं महत्वाचं आहे, कारण त्याच्यातून माइंडसेट समजतो युपीएससीचा एमपीएससीचा क्वेश्चन विचारण्याचा, एखाद्या टॉपिकवर कोणते कोणते क्वेश्चन येऊ शकतात याचा, आणि त्याचा परिणाम होऊ शकतो की आपण प्रोबॅबिलिटी काढू शकतो की ह्या क्वेश्चन तयारी करा, हा क्वेश्चन येऊ शकतो तयारी करा, या क्वेश्चनचे मग आपलं प्रिपरेशन बूस्ट होऊ शकतो. आणि खूप सारे फायदे आहेत. डेफिनेटली ते कन्वे करेल. पीवायक्यूचे फायदे तुम्हाला सांगायला नको, बट तीच आपण पीवायक्यूची सिरीज लॉन्च करतोय. सो पीएसआर पीवायक्यूची सिरीज पण आहे आणि जीएसची पण पीवायक्यूची सिरीज पण आहे. सो बट नेहमीप्रमाणे ऍडमिशन लिमिटेड असणार आहे फक्त 15 स्टुडंटसाठी. बट बऱ्याच मुलांनी अगोदर इंटरेस्ट दाखवल्यामुळे आणि अजून त्याच्या मॉडेलिटीज फॉर्म व्हायच्या अगोदर, आणि दिवाळीला बरेच मुलं सुट्टी जाणार आहे. सो दिवाळी नंतर प्रोबॅबली लॉन्च होईल, किंवा जेव्हा कधी लॉन्च होईल अगोदर जरी झाली तर दिवाळीच्या सुट्टीत पकडून त्या संदर्भात डिटेल्स मी पुढे पब्लिश करेन. बट आता रजिस्ट्रेशन 18 तारखेपासून सुरू होणार आहे, जे की तुम्ही नॉमिनल कॉस्ट 500-1000 पे करून तुमचं रजिस्ट्रेशन बुक करू शकता, जेणेकरून तुम्हाला फर्स्ट प्रायोरिटी दिली जाईल. जे रजिस्टर करणार आहे अगोदर ऍडव्हान्स मध्ये त्यांना फर्स्ट प्रायोरिटी दिली जाईल त्या बॅच मध्ये. आणि आता पाहिलं आपण ऑलरेडी एससीची बॅच सुरू झालेली आहे. सेकंड बॅच साठी पण ऍडव्हान्स रजिस्ट्रेशन मी सुरू केलेले आहे. सो लेट्स से होपफुली एक्सप्लोर करा. काही शंका असेल तर डेफिनेटली आपल्या पीएसआर बाय पीएम पीएसआर बाय पीएम दिसत नसेल तर ऍट द रेट सो ऍट द रेट पीएनएम हा आपला टेलिग्राम आयडी आहे. सो याच्यावरती जाऊन तुम्ही मला मेल सॉरी टेलिग्राम मेसेज करू शकता, किंवा पीएसआर बाय पीएम हा आपला टेलिग्राम चॅनल आहे, त्याच्यावरती डिटेल्स पाहू शकता आणि त्याच्यावरती पण माझा लिंक आहे, तुम्ही विचारू शकता एनी टाइम. ठीक आहे. सो दॅट्स ऑल अबाउट इट. ठीक आहे, थांबूया या सेशन मध्ये इथे. बाकीचे डिटेल्स मी लवकरच पब्लिश करेल. थँक्यू. कीप वॉचिंग द व्हिडिओज.